हॅलो नमस्कार, मी आहे जान्हवी. इंडियन मॉमी चॅनल मध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. या व्हिडिओ पासून इंडियन मॉमी चॅनल वरती येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक काहीतरी टिप तुम्हाला सांगत जाईन. ही टिप नक्कीच तुम्हाला कधीतरी उपयोगी पडेल, प्रेग्नन्सी मध्ये, कन्सेप्शनच्या वेळेला, डिलिव्हरी नंतर. टिप व्हिडिओच्या शेवटी असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की बाळाचं हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला, तापापासून संरक्षण कसं करायचं. सर्दी झाल्यानंतर, खोकला झाल्यानंतर, ताप झाल्यानंतर काय करायचं, ह्यापेक्षा ते होऊच नये म्हणून काय करता येईल याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे ब्रेस्ट फीड. ब्रेस्ट फीडिंगमुळे बाळाची इम्युनिटी खूप वाढते आणि स्वतःहूनच सर्दी, खोकला, ताप बाळापासून लांब राहतात. सेकंड इज मसाज. आपली मोठ्यांची जेवढी उष्णता शरीरामध्ये टिकवून ठेवण्याची क्षमता असते तेवढी लहान बाळांची नसते. त्यामुळे जर सकाळी अंघोळीच्या आधी आणि रात्री झोपण्यापूर्वी जर बाळांना मसाज केला, छान एखाद्या तिळाच्या तेलाने किंवा खोबरेल तेलाने मसाज केला तर बाळांच्या शरीरामध्ये उष्णता टिकून राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे बाळांची इम्युनिटी सुद्धा वाढते आणि सर्दी, खोकला, ताप असे आजार पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात दूर राहण्यासाठी मदत होते. नेक्स्ट मी सजेस्ट करीन शेक. बाळ जेव्हा अगदी लहान असतं, तान्हं असतं, त्यावेळेला आपल्या घरी अंघोळ घालण्यासाठी बाळाला कोणीतरी येतं आणि तीच बाई अंघोळ झाल्यानंतर बाळाला शेक सुद्धा देते. हा शेक गोवऱ्यांचा किंवा कोळशाचा असतो. पण जसं बाळ मोठं होतं आणि त्याच्या हालचाली थोड्याशा वाढायला लागतात, त्यावेळेला असा शेक देणं शक्य होत नाही. मग अशा वेळेला वेगळ्या पद्धतीने शेक देता येऊ शकतो. तो म्हणजे एका रुमालामध्ये ओवा, थोडीशी आळशी आणि बाळंचोपा असं घालून एक पुरचुंडी तयार करून ठेवू शकतो आपण. आणि रोज जेव्हा शेक द्यायचा असेल तेव्हा एक गरम तवा, त्याच्यावर ही पुरचुंडी शेकवून गरम करून ती बाळाच्या संपूर्ण अंगावरतून आपण फिरवू शकतो, एस्पेशली छातीवरनं, मानेवरनं. त्याच्यामुळे बाळाच्या शरीरामध्ये ऊब राहण्यासाठी, टिकून ठेवण्यासाठी मदत होते आणि ह्यामुळे सुद्धा सर्दी, खोकला, ताप या सगळ्या रोगांना आपण बाळापासून दूर ठेवू शकतो. नेक्स्ट इज बहुगुणी वेखंड. बाळाची अंघोळ झाली की त्याच्या डोक्यावरती, टाळूवरती आणि संपूर्ण शरीराला वेखंड पावडर सोडली तर सर्दी, खोकला, ताप छान बाळापासून दूर ठेवता येऊ शकतं. तसंच वेखंड पावडरीचं एक बोट बाळाच्या नाकपुडीजवळ नेल्याने बाळाला 2-4 शिंका येऊन जातात आणि जर थोडासा काही कफ किंवा काही असेल तर हे या शिंकांद्वारे निघून जातं. म्हणून वेखंड पावडर अंघोळ झाल्यानंतर बाळाला न चुकता लावणं गरजेचं आहे. यापुढे मी सजेस्ट करीन एक काढा. हा काढा बनवण्याची पद्धत म्हणजे अशी की साधारण 1 कपभर पाणी तुम्ही घेतलं तर त्याच्यामध्ये थोडीशी आळशी, 4-5 तुळशीची पानं, थोड्या काळ्या मनुका, धने, जिरं, ओवा, वावडिंग, बडीशोप असं सगळं घालून तो साधारण 1 कप जो आहे त्याचा अर्धा कप होईपर्यंत छान उकळी येऊ द्यायची. आणि मग जर बाळ असं नुसतंच पीत नसेल तर हवं तर त्याच्यात थोडीशी खडी साखर किंवा गूळ सुद्धा आपण घालू शकतो. आणि मग बाळ हे जो काढा आहे तो अगदी आवडीने पितं आणि या काढ्यामुळे सुद्धा सर्दी, खोकलाच नव्हे तर पोटदुखी वगैरे असे गॅसेस असे जे आजार बाळाला होतात ते सुद्धा दूर ठेवता येऊ शकतात. त्यानंतर बाळाला कव्हर करणं. बाळाचे कपडे अशा दिवसांमध्ये शक्यतो बाळाला फुल स्लीव्स कपडे घालणं, पूर्ण लेंगे घालणं, कानाला टोपरं बांधणं, पायामध्ये सॉक्स घालणं, ह्या अशा सगळ्या गोष्टी केल्याने ऊब राहते शरीरामध्ये थोडी. बाळाचे हात मात्र शक्यतो कव्हर करून नाही आहेत, कारण त्याच्यावरती बाळ ते तोंडात घालतं, त्याची लाळ त्या कपड्याला लागते आणि त्याच्यावर धूळ बसून ती बाळाच्या पोटात जाणार, त्यामुळे आणखीन काही आजार बळवण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे बाळाचे हात कव्हर करू नये. त्यानंतर रोजच्या बाळाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं निलगिरीचं तेल, थोडंसं म्हणजे अगदी 1-2 थेंब निलगिरीचं तेल घातल्याने सुद्धा सर्दी आणि खोकला अशा गोष्टी दूर राहू शकतात. बाळ जर आईचं दूध पित असेल तर मगाशी सांगितलेला काढा आई सुद्धा घेऊ शकते. आईच्या काढ्यामध्ये आई ॲडिशनली दालचिनी, मिरी आणि लिंबाचा रस वगैरे पिळून सुद्धा घेऊ शकते.
आईनी अशा वेळेमध्ये सारखं थंड पाण्यात जाणं अवॉइड करावं, थंड आईस्क्रीम खाणं किंवा थंडगार पाणी, शीतपेय असं सगळ्या गोष्टी घेणं टाळावं, जेणेकरून आईला सर्दी होणार नाही आणि त्यामुळे बाळाला सर्दी होणार नाही. आता वेळ झाली आपल्या आजच्या बोनस टिपची. ही टिप माझ्या आजीनी माझ्या आईला आणि माझ्या आईनी मला दिली. जेव्हाही बाळाला आपण काही खायला घालत असतो, औषध असेल किंवा दुसरी कुठलीही गोष्ट असेल, तर ती पहिल्यांदा आईनी चाखून बघावी. त्यामुळे आईला समजतं की कडू आहे, खारट आहे किंवा जास्तच गोड आहे. हे खायला दिल्यानंतर बाळाला काय लागेल, पाणी लागेल, मधाचं बोट लागेल, हे आई आधीच ठरवते आणि बाजूला घेऊन बसते. त्यामुळे बाळाला कडू असेल किंवा खारट असेल तर त्याचा काही त्रास होत नाही. तर या होत्या काही टिप्स. या पलीकडे जाऊन तुम्हाला जर काही सजेस्ट करायचं असेल तर इथे खाली कमेंट सेक्शन मध्ये नक्की लिहा. त्याचा मला फायदा होईल आणि बाकीच्या वाचकांना सुद्धा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.